हाय नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वर्षातून फक्त 2च दिवस असतात की चढणीच्या माशाचे. त्याच्यानंतर मासा स्थिरावतो. त्याच्यामुळं आता ते चढणीच्या माशाचा सीझन चालू झाला आहे आणि 2 दिवस दुसरा आता पाऊस चालू आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी पाऊस चालू आहे. तर दुसऱ्या दिवशी पाऊस चालू झाला आहे. तर आता आम्ही जातो आहे. माझ्याबरोबर सागर आहे आणि पेरू आहे. तर सागर, पेरू आणि मी चाललो आहे मासे चढलेत का बघायला. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू. आणि सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. थँक्यू. Saya bawa हे महेश माझा मित्र पण मला मिळाला आहे. येतोच ना मासे पकडायला. बरोबर फाट्यावर मारला ना. तुमची एवढी झाली ना, आता मला फाट्यावर मारला होता मी. आठव कशा तू असतोस का जाग्यावर? ग बस. केतन पवार दिसतो काय रात्री 10 हा वाजता? केतन. माया पवार दिसत आहे ना. हा मित्रांनो, चढणीचे मासे पकडायला गेलो होतो पाहायला. तर आत्ताचा पाऊस चालू झाला आहे. थोडा थोडा अजून काय मासे चढले नाहीत. तर आता रात्रीचे 8:30 वाजलेत. तर परत आम्ही चाललो आहे. तर बघू किती मासे मिळतात ते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थँक्यू. तर चल. तर मित्रांनो, मासे चढलेत. खूप सारे मासे चढले. मित्रांनो, मासा चढायला लागला आहे. आम्हाला पकडायला मिळत आहेत. उभ्या कुठे कुठं आहेत? अरे मग पागरं तुझ्याकडे दिला काय रे? पागरं पडलं. पडलं कुठं बघ, आधी उजेला तू हे बघ. हे बघ इकडे. हे बघ, ते सगळे उतर. पाच आहे. हा बघ, एक आला इकडे. हा बघ. त्याला मीच घेतो थांब. नाही हा बघ. कुठल्या वाडीकडे ते बघ, ते बघ. हा बघ. गाणी लावलेले आहेत. गाण्याच्या स्पर्धा आहेत बेडकांच्या. अंताक्षरी. तर मित्रांनो, रात्र खूप झाले. आता 1 इकडे. इकडे.
हे बघ, हे सगळे उचल. पाच आहे. एक गेला. हा बघ, एक आला इकडे. हा बघ. अरे थांब, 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 घेतो घेतो त्याला मीच घेतो थांब. तो पुढे गेला नाही, हा बघ.